लिंबू कशासाठी पिळताय? बिर्याणी टेस्ट येते काय? आणि तासभर ठेवायचं काय असं दह्यामध्ये बुडवून? पण जास्त वेळ ठेवलं नंतर ते आंबणार काय? म्हणजे एक दिवस नाही. 12 तास ठेवलं ते आंबणारच की. थोडक्यात एक तासभर ठेवा. हे आता गॅसवर किती वेळ ठेवायचं असते? गॅसवर किती वेळ ठेवायचं? तरी किती वेळ लागतो याला? अर्धा तास. शिजले काय? किती की बिस्किट? नाही नाही, मला पाहिजे. मला पाहिजे. मला नाही, मला पाहिजे. मी खाणार. ए, अशी काय करायला आलं? मला एक दे की. याला पाहिजे बघ लगेच. दे की त्याला. तिकडे गॅस चालू आहे आणि त्याने इथे काय काय घेतलंय बघा. ही काळ काय काय समजणं झालं. काळ काय आहे? पुदिना आहे वे. तर हा आहे पुदिना. शिजलं काय? बराच वेळ लागला शिजायला. मला वाटलं होतं लगेच होतं असं. तेल गरम करून घ्यायचं काय आता?
सोड की हे बघ पोरगी हे पोरे हे पोरे अशी का खोयागत करायला लागल्या मी काय केले अरे हा झाली एबीसीडी चालू झाली पोली लगेच अरे उठ की उठ होय होय अरे मी आपला उठतोयच ना मी उठतोयच ना भाऊ 5:30 वाजलेत आणि मी लागलोय चोकोबार खायला मला पाहिजे काय म्हणलीस तू भात खायला काय इकडे इकडे कात्रीनं कोण भात खाते कात्रीनं कोण भात खाईल का कोण खाईल का कात्रीनं भात खाल्लेला म्हणजे काय खात नाही ना फक्त एकदाच खाल्ला असेल पण नाही एकदा का होईना पण कात्रीनं कोण भात खाते मी तर पहिल्यांदाच ऐकलो बाबा